कधीतरी अपुरी इच्छा ही कोणाच्या तरी जीवावर बेतू शकते. पण कथा ऐकण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन दाबा. आणि हो, कथा कशी होती मला तुम्ही इंस्टाग्रामवर सांगू शकतात. आयडी आहे tejas.story. कविता आणि रोहित दोघंही नवरा बायको होते. एकमेकांवर फार प्रेम होतं. पण एक दिवशी त्यांना कळालं की रोहितला हा कॅन्सर होता. खूप मेडिकल आणि हॉस्पिटलमध्ये दाखवले, पण कोणताच फरक पडत नव्हता. आणि शेवटी ती वेळ आलीच. साधारण संध्याकाळ झाली होती. दोघांनाही माहीत होते की आता रोहित हे जग सोडून जाणार आहे. तरी कविता कशी ना कशी करून हिला धीर देतच होती. पण शेवटी रोहितने मन भरवून सांगितलेच की मी इथेच असेल, मी कुठेही जाणार नाही. आणि मला तू वचन दे की मेल्यानंतर तू परत कधीही लग्न करणार नाही. कविताही भावुक झाली आणि तिनेही वचन दिले. एवढं झालंच होतं की त्याच क्षणी रोहितने आपले प्राण तिथे सोडले. साधारण 3 ते 4 महिने गेले असतील. कविता अजून रोहितच्याच विचारांमध्ये होती. पण शेवटी आता तिला घर देखील सांभाळायचे होतेच. म्हणून ती आपला वेळ कसा ना कसा घालवू लागली. खरं सांगायचं तर रोहितकडे फार पैसा होता, पण कविताने मुद्दामूनच आपल्याला कुठे ना कुठे अडकून घेतले. त्यात ती सकाळी जिमला जात असे आणि नंतर एका जॉबला, आणि त्याच कंपनीमध्ये तिची अरुण नावाच्या एका मुलावर ओळख झाली. आणि बघता बघता दोघांमध्ये प्रेम झाले. कविताला ते वचन आठवले जे रोहितला दिले होते. पण कळत न कळत ती मनात बोलू लागली की रोहित तर आता इथे नाहीये, मग त्या वचनचा काय फायदा. आणि ते वचन मोडत कविताने अरुणवर लग्न केले. थाटामाटात दोघांचे लग्न झाले. खरं सांगायचं तर अरुणला माहीत देखील नव्हते की कविताचे पहिले लग्न झाले होते. आणि बघता बघता शेवटी काही दिवस जाऊ लागले. आणि एक दिवस सहजपणे कविता अरुणची वाट बघत होती. पण त्या क्षणी अरुण आला देखील. आणि अरुणला बघताच तिने त्याला मिठी मारली. पण ही मिठी काही वेगळी होती. हे जणू अरुणचे शरीर नव्हतेच. आणि त्या क्षणी कविताने वरती पाहिले तर तिने पाहिले की तिकडे रोहित होता. हे पाहताच तिच्या अंगावर भोवळ आले. तिला चक्कर येऊ लागली आणि ती खाली पडणारच त्या क्षणी तिला अरुणने उचलले आणि ओरडू लागला, वेडी आहेस का काय? असं कोण करतं? तुने नक्की बघितलं तरी काय? पण हे सगळं सांगायचं तरी कसं, म्हणून कविताने तो विषय टाळला. पण हळूहळू करून हे प्रकरण वाढायला लागले होते. एका दिवशी तर चांगली हद्दच झाली. रात्रीचं अरुण आपल्या कामावरनं आला होता. पण कळत न कळत कविता त्याचं स्वागत करणार आणि त्याच वेळेला त्यांनी पाहिले की अरुणच्याच खांद्यावर रोहित बसला होता. हे पाहताच तिच्या हातामधला तो पाण्याचा ग्लास तसाच फुटला आणि ती जोरजोरात ओरडू लागली, कोण आहे तुझ्या खांद्यावर? ते बघ. अरुणने इकडे तिकडे बघितले पण कोणी नव्हते. ती अशी का वागते ते समजत नव्हते. समजूत काढली आणि दिवस हे जाऊ लागले. एक दिवशी तर अरुण घरी येणारच नव्हता. कविता गार झोपेत असताना कोणीतरी तिच्या खांद्याला हात लावला. सहज बघितलं तर तिने पाहिले की तोच रोहित होता. तिचे तोंड सफेद पडले होते आणि हो, कविताकडे बघताच एक क्रूर हास्य करू लागला होता. कविताने प्रश्न केला की कोण आहेस तू आणि मला असं का सततोय? आणि त्या भल्या मोठ्या रागामध्ये तो रोहित बोलू लागला,
मी तुला बोललो होतो ना लग्न करू नको, मग का केलंस? आणि हो, मला खोटं वचन तरी का दिलं? याचं उत्तर कविताकडे नव्हतंच. हळूहळू करून रोहितने तिचा गळा दाबण्याचा प्रयत्न केला, पण त्या क्षणी दार उघडण्यात आले आणि तिकडे अरुण आला. अरुण तिथे पाहताच कविता जोरजोरात रडू लागली आणि बोलू लागली, हे बघ, हा मला जिवंत सोडणार नाही, हा मला मारून टाकणार. अरुणने पुढे बघितलं आणि तो रागात बोलू लागला, कोण आहे तिकडे आणि तू अशी का करतेस? तिकडे तर कोणीच नाहीये. कविताने देखील पुढे बघितलं तर तिथे कोणी नव्हते. आणि शेवटी रागारागामध्ये अरुण बोललाच, मला तर वाटतं तुला वेडेचे झटके येतात आणि हे लग्नाच्या आधीपासूनच असणार. एवढा गंभीर आरोप कविता सहन करू शकत नव्हती. पण एवढंच कमी नव्हतं, आता तर चक्क विचित्र प्रकार घरात घडू लागले होते. कविताला आरशामध्ये तर कधी तिच्या समोरच रोहित दिसू लागला होता. आणि हो, तिला काय करायचे ते समजत नव्हते. शेवटी लपून छपून ती एका मांत्रिकाकडे गेलीच. झालेला सगळा प्रकार सांगितला आणि तो मांत्रिक चिडत बोलला, चूक तुझीच आहे, तू असं केलं तरी का? सगळं काही बोलून झाले आणि मांत्रिकाने सांगितले, हा धागा घे आणि महिनाभर काढू नको. लक्षात घे, जर हा धागा निघालाच तर तुझं काही खरं नाही. बघता बघता तो तिने धागा बांधला आणि अरुणला प्रश्न पडला की हा धागा तिने का बांधला होता, पण याचे उत्तर ती सांगत नव्हती. साधारण आता 1 महिना व्हायला फक्त 2 दिवस बाकी होते. दोघंही तसेच मजा करत होते. आता हळूहळू करून यांचे जीवन सरळ चालले होते. आणि नंतर कविताने रोहितच्या नावावर असलेली सगळी प्रॉपर्टी ही विकायला चालू केली होती. सगळा पैसा येईल तो मौज मस्तीमध्ये घालवत होती. बिचारा अरुण, त्याला तर काही समजत नव्हते की हा पैसा येतोय तरी कुठून. पण हा एकटा एवढ्यावरच हे संपणार नव्हते. एके रात्री कविता ही नशेमध्ये चूर झाली होती आणि बघता बघता ती बोलू लागली, अरे यार, हे हातात काय माझ्या? आणि त्या क्षणी तिने त्या हातातून तो धागा काढला आणि जणू तिकडे थंड वातावरण झाले. अरुण देखील तिकडेच होता. त्याला देखील समजत नव्हते की हे काय आहे. मुळात अरुण हा कवितेला जास्त काय बोलत नव्हता. त्याला तिचा राग येत होता, पण आत्ता कुठेतरी ती बरी झाली होती म्हणून तो बोलायचा टाळायचा. पण त्या क्षणी जणू त्या घरामध्ये 2 नाही तर 3 जण आहे असे वाटू लागले होते. अचानकपणे घरातल्या सगळ्या बत्त्या बंद होऊ लागल्या. सगळे दारं हे आपटू लागले आणि हो, तिकडचे ते सगळ्या खिडक्या हे वाजू लागले. बरण्या फुटू लागले आणि कविता जणू नशेतून बाहेर येऊ लागली आणि बोलू लागली, अरुण चल इथून, चल. पण त्या क्षणी मागून 2 हात आले आणि अरुणचा गळा दाबू लागले. कविताची नजर नीट गेली आणि तिने पाहिले की हे 2 हात रोहितचेच होते. अरुणपेक्षाही दुप्पट उंचीचा रोहित हा आता तिचा गळा दाबत होता आणि कविताला रागारागात बोलला, मी हिला सोडणार नाही, निघून जा इथून. आणि कळत न कळत कविता देखील तिथून निघण्याचा प्रयत्न करू लागली. आणि त्या क्षणी अरुण बोलला, बस रोहित, आता माझ्याशी नाही सहन होणार. हे ऐकताच कविता देखील तिकडे थांबली आणि बघू लागली की अरुणने काय बोलले होते. याचाच अर्थ अरुण हा रोहितला बघू शकत होता. आणि अरुण रागारागात बोलू लागला की ज्या वेळेला रोहित बोलला की एकतर तू राहशील किंवा मी, तू तुझ्या जीवाचा विचार केलास आणि मी तुझ्यासाठी भल्या मोठ्या मांत्रिकांना भेटायला गेलो होतो. तिथूनच मला तुझी खरी ही कहाणी कळली.
एकतर तू खोटं देखील बोललीस आणि त्यात लग्न होऊन देखील मुळात स्वतःचाच विचार. त्यात रोहितचं वचन तू मोडलंस. हे ऐकताच रोहित हा जणू लाल होऊ लागला होता. तो हळूहळू करून कविताकडे जाऊ लागला होता. पण हे सगळं काही थांबणार नव्हते. इकडे ती आता अरुणची आणि रोहितची माफी मागू लागली होती. माफ कर, जाऊ दे मला, मी पुन्हा असं कधीच करणार नाही, यावेळेला सोड मला. पण रोहितला आठवू लागले की जेव्हा तो जिवंत म्हणजेच या हयात होता त्यावेळेला देखील कविताने तिला असेच खोटे वचन दिले होते. आणि नंतर कळाले त्याला की कविताने मुळात ह्याच्या संपत्तीमुळे ह्याच्याशी लग्न केले होते. प्रेम वगैरे असं काहीच नव्हतं. आणि अरुणबर देखील काही असंच होणार होतं. कारण की जेव्हा तो मांत्रिकाकडे गेला त्यावेळेला रोहित आणि अरुण हे एकमेकांना बघू लागले आणि बोलू लागले. आणि रोहितने सांगितले की हे तुला काही दिवसातच मारून टाकणार आहे, तुझा जीव घेणार आहे. आणि हो, मला कॅन्सर वगैरे काही झालाच नव्हता. ह्यानेच माझ्या ताटात विष देऊन आणि हॉस्पिटलमध्ये काही ना काही कारणांनी माझा जीव घेतला होता. आणि नंतर माझ्या संपत्तीवर हिचा डोळा होता. तेच ती तुझ्यावर देखील करत आहे. तुझ्या जीवनात काही ना काही विष कालवत आहे जेणेकरून तुझी तब्येत बिघडावी. हे सगळं काही कविताला रोहितने सांगितले. हे ऐकताच कविता रडू लागली. मला जाऊ द्या, मला सोडा. पण इतक्यात थांबणार नव्हतेच. आता तर ती अरुणकडे देखील आपल्या जीवाची भीक मागत होती. पण अरुणने देखील रोहितला सांगितले, तुला काय करायचं ते कर, मी इथून निघून चाललोय. अरुण त्याच क्षणी तिथून बाहेर निघून गेला. ते दार उघडले आणि तसाच निघून गेला. कविताने पळण्याचा प्रयत्न केला पण ते दार बंद झाले. तिची सहज नजर मागे गेली तर तिने पाहिले की तो रोहित तसाच क्रूरपणे कविताकडे पाहत होता. त्या रोहितला आठवत होते की त्याचे ते वचन आणि सगळ्यात दुर्दैव म्हणजे पैशासाठी केलेलं ह्याच्यावर ते लग्न. आणि आता तो बिनाकारण मेला होता. सहज रोहितने आपला एक हात तिच्याकडे वळवला आणि आपले सगळे बोट हे बाहेरच्या दिशेने केले. कविता जणू आता हिप्नोटाइजच झाली होती. ती तशीच चालू लागली आणि बघता बघता त्या 5व्या माळ्यावरनं उडी मारली. ती थेट जमिनीवर पडली. हे सगळं काही अरुण खालून पाहतच होता. खऱ्या अर्थाने कविताला तिची चुकीची शिक्षा भेटली. नवीन जीवन सुरू करणे काही वाईट नाही, पण कुणाचा जीव घेऊन नवीन सुरू करणे हे मुळातच वाईट आहे. रोहितने कसं केलं, काय केलं हे तुम्ही ठरवा की त्यांनी बरोबर केलं की नाही. आणि हो, कथा कशी आहे मला तुम्ही सांगायला विसरू नका. बेल नोटिफिकेशन नक्की दाबा. तुमचे काही कथा अनुभव असतील तर मला इंस्टाग्रामवर सांगू शकता. आयडी आहे तेजस.story. भेटूया पुढील भागांमध्ये.